केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 14 मार्चला सरकार पडणार असा दावा करणाऱ्या विरोधी पक्षनेते अजित पवारांच्या वक्तव्यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात। 14 मार्चला सरकार कोसळेल असा दावा महाविकास आघाडीचे नेते करतायत। अहो, जे लोक झोपतात ती लोक स्वप्न बघतात आणि त्यांची स्वप्न खरी होतात असं बिलकुल नाही। आमचा न्यायालयावर विश्वास आहे, आमच्याकडे 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी आहे। आम्ही कशाला डिस्क्वालिफाय, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला जर व्हीप मोडायचा असेल 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी पाहिजे। ही मेजॉरिटी असताना आम्ही आमचा पक्ष स्थापन करून किंवा छोट्या पक्षामध्ये जाऊ शकलो असतो, आम्ही गेलेलो नाही, कारण आम्ही सच्चे शिवसैनिक आहोत। प्रसंगी ह्याचा विचार व्हायला लागेल की आमच्याकडे 2/3 पेक्षा जास्त बहुमत आहे, त्याच्यामुळे आम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकत नाही। पक्षामध्ये फूट पडलेली आहे, आम्ही शिवसेनेमध्ये आहोत। शिवसेनेचं सगळं जे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचा विचार आमच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहोत। आम्हाला डिस्क्वालिफिकेशन आमचं होऊ शकत नाही। अजितदादांनी कितीही स्वप्न बघून ते अजितदादा खरं तर झोपत नाहीत त्यांच्या, इतर लोक 10-11 वाजेपर्यंत झोपतात, अजितदादा सकाळी उठतात 6 वाजता। अजितदादाने तरी असं बोलू नये एवढी आमची अपेक्षा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।